बादेवा महाराजा राखणदारा. होय महाराजा. आज ह्या कोकणाच्या मातीतला सोना, ह्या कोकणाच्या मातीतलो निसर्ग, ह्या कोकणाच्या मातीतली तत्वा आणि ह्या कोकणातल्या मातीतल्या ह्या सगळ्याचा सौंदर्य हा जगासमोर दाखवण्यासाठी ही दशावतार ही जी कलावंत असत ही एक पिक्चर घेऊन, एक मूवी घेऊन येत असत आणि ह्या सगळ्यांका खूप यश दी. ही तुझ्या चरणी ही आमची प्रार्थना तर असाच, पण ह्या राखणदाराचो ह्या तुझो जो महती असा ती 7 समुद्रापार जाऊन दे आणि अख्ख्या जगात कोकणाचो ह्यो देवचार कळान दे रे महाराज.